नमस्कार मित्रो. उद्योजकांचा कशावर भर असतो? सर्वसाधारणपणे ज्यांना श्रीमंत व्हायचं आहे त्यांचा कशावर भर असतो, या अनुषंगाने आज आपण चर्चा करणार आहोत. हनुमंत भोपाळ हे चॅनल जर आपण अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावं अशी विनंती करून मी माझ्या विषयाला सुरुवात करणार आहे. उद्योजकांचा भर जास्तीत जास्त वस्तू खरेदी करून आपल्याच घरामध्ये ठेवणे, आपल्याला वापर करणे यावर असत नाही, तर त्या वस्तू निर्माण करण्यावर त्यांचा भर असतो आणि ज्या समाजाला देऊन त्यातून पैसा मिळवण्यावर त्यांचा भर असतो. म्हणून आपल्याला जर खरंच श्रीमंत व्हायचं असेल, उद्योजक व्हायचं असेल, तर आपण कोणत्या वस्तू तयार करता येतील, कोणत्या ज्या वस्तू निर्माण करता येतील, कोणत्या वस्तूची समाजाला गरज आहे आणि ज्या वस्तू कोणत्या किफायतशीर आहेत, ज्या मार्केटमध्ये नेल्या तर आपल्याला फायदा होणार आहे, अशा वस्तू निर्माण करण्यावर, असे पदार्थ निर्माण करण्यावर आपण भर दिला पाहिजे. तर आपल्या कौशल्याचा उपयोग जर असा आपल्यासाठीच न करता जी माणसं इतरांसाठी त्या कौशल्याचा उपयोग करतात ते उद्योजक बनतात, ती माणसं श्रीमंतही बनतात. आता काय बघा, काही जणांना स्वयंपाकाचं चांगलं कौशल्य असते, ते स्वयंपाक चांगला तयार करतात. स्वयंपाक चांगले तयार करणारे माणसं आपल्या समोर गोळा करतात. हळूहळू पद्धतीनं इतरांना अन्न पुरवण्याचा व्यवसाय करतात आणि त्यातून ते एक छोटेसे व्यावसायिक बनतात. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आपला क्षमता, आपल्या कौशल्याचा उपयोग जी पैसा मिळवण्यासाठी जी माणसं करतात ती माणसं श्रीमंत होतात. आणि केवळ आपल्याच पुरतं आपलं कौशल्य आणि आपल्या क्षमता वापरत राहणारी माणसं ते सर्वसामान्य राहतात. म्हणून या निमित्ताने एक मुद्दा आपल्याला स्पष्ट करायचा आहे की आपल्या क्षमतांचा, आपल्या कौशल्यांचा, आपल्या शहाणपणाचा उपयोग तसाच ठेवून बसू नका, तर त्याचा उपयोग पैसा निर्माण करण्यासाठी, पैसा मिळवण्यासाठी करा. खरंच तुम्ही तुम्ही वस्तू निर्माण करण्यासाठी आपल्या क्षमता, कौशल्य, शहाणपणाचा उपयोग केला तर तुम्ही उद्योजक बनाल. दुसऱ्याने वस्तू निर्माण केलेल्या असतील ते विक्री कौशल्य चांगल्या पद्धतीनं आपण संपादन करून ते विक्री करण्याचा जर आपण विक्री केली तर आपण त्यातून व्यावसायिक म्हणून पुढे येऊ शकतो, व्यापारी म्हणून पुढे येऊ शकतो. तर हे वस्तू निर्माण करतो तो उद्योजक असतो आणि वस्तू तो दुसऱ्यांना देतो तो व्यापारी असतो. तर दुसरं महत्त्वाचे मित्र हो की श्रीमंत बनणारे माणसं वस्तू असतील, वास्तू असतील, त्या स्वतःच्या उपभोगासाठीच निर्माण न करता त्या वस्तू निर्माण करून इतरांना विकण्यावर त्यांचा जो भर आहे, त्यामुळे ते श्रीमंत होताना दिसतात, बिल्डर होताना दिसतात. मित्रांनो, इमारतीच्या माध्यमातून मी सांगितलं की एक इमारत तयार करायची, दुसऱ्याला विकायचं, दुसरी विकायला घ्यायची, त्याच्यात नफा मिळवायचा, हे अशा पद्धतीचा उद्योग. तर उद्योजक हे जे असतात ते खर्च करून इम्प्रेशन निर्माण करत नाही. विविध बाबीवर काही जण खर्च करतात, त्याच्यावर खर्च करून दाखवतात. बघा आम्ही आमच्याकडं कसं काय आहे, अमुक आहे, तमुक आहे, हे आहे, ते आहे, असं सांगून स्वतःचं इम्प्रेशन ते निर्माण करत नाही. तर ते म्हणतात की आम्ही अशा वस्तू तयार करतो आणि आमच्या वस्तू इथं विकल्या जातात, तिथं विकल्या जातात, तिथपर्यंत आमचं नेटवर्क आहे, अमुक तिथपर्यंत असं आहे असं. आणि त्यामुळं आम्ही इतक्याच लोकांना व्यवसाय दिला, व्यापारी बनवलं, इतक्या लोकांना रोजगार दिला, अशा पद्धतीने त्या असा विचार ते मांडत राहतात. त्यातून त्यांचे शाश्वत स्वरूपाचं इम्प्रेशन राहते. मित्र, केवळ माझं इम्प्रेशन पडावं ह्या भावनेनं जगल्या तर आपण लोकांच्या नजरेतून पडतो. आपण दुसऱ्यांना आपण जास्तीत जास्त प्रेरणा, प्रोत्साहन, त्यांना मोठं करत जगलो तर आपला अधिक प्रभाव निर्माण होतो. आपला प्रभाव आहे सांगण्याला सुद्धा कधी माणसं तयार होतील, त्यांना आपला काही उपयोग झाला तर. आपला काहीच उपयोग जर नसेल
तर आपला प्रभाव निर्माण होणार नाही. म्हणून श्रीमंत बनणारी माणसं ही जास्तीत जास्त उपयोगी बनण्यावर भर देतात. आपला उपयोग जास्तीत जास्त लोकांना झाला पाहिजे यासाठी त्यांचा भर असतो. ज्यांना उद्योजक व्हायचे, व्यापारी व्हायचं आहे, श्रीमंत व्हायचं आहे त्यांचा. मग माझा माझा कोणालाच वेळ मिळणार नाही, मी लोकांसाठी काहीच करणार नाही, काय करून काय फायदा नाही, काय करायचं आहे, असा पद्धतीचा ते विचार करत नाही. तर ते माझा उपयोग जास्तीत जास्त लोकांना झाला पाहिजे यासाठी ते कष्टात राहतात, धडपडत राहतात आणि त्यातून ते श्रीमंत बनतच जातात. कारण तुम्ही जितकी सेवा समाजाला जास्तीत जास्त देत राहाल, पैसा मिळवण्याच्या हेतूनं तुम्ही श्रीमंतच होत राहाल. केवळ तुम्ही दुसऱ्याही सेवा देऊ शकता, विचार देण्याचं काम करू शकता, ते वेगळा विषय आहे. आपण उद्योग, व्यापार, व्यवसाय आणि श्रीमंत, आर्थिकदृष्ट्या श्रीमंतीच्या दृष्टीनं आज या व्हिडिओमध्ये विचार करतोय. तर तुम्हाला आर्थिकदृष्ट्या श्रीमंत व्हायचं असेल तर तुमच्या ज्या काही खर्च करण्यावर न भर देता उत्पन्न करण्यावर भर देणं, त्यातून पैसा मिळवणं हा एक महत्त्वाचा विषय आहे की जो त्याला श्रीमंत बनायचं आहे आर्थिकदृष्ट्या. दुसरे महत्त्वाचा एक पॉईंट आहे मित्र, की जास्तीत जास्त कपडे घे, जास्तीत जास्त दागिने खर्च करणे याच्यावर आणि आपलं इम्प्रेशन पाडण्याचा प्रयत्न करणं. असं बाहेरून आपण जास्तीत जास्त चांगलं कसं दिसू, म्हणजे असण्यापेक्षा दाखवण्यावर, दिसण्यावर, देखाव्यावर भर देणं हे श्रीमंत माणसाचं लक्षण नाही. ते करत नाही तसं. त्यांनी आपल्या मेंदूवर जास्तीत जास्त पुस्तकं चांगले वाचतात, ते चांगले वेगवेगळे वर्कशॉप करतात, व्यक्तिमत्व विकासाचे असतील, योगा, प्राणायाम, ध्यानाचे असतील. आपण आतून समृद्ध बनण्यावरच त्यांचा भर असतो आणि अशी माणसं हे खऱ्या अर्थानं श्रीमंत बनतात. दुसरी गोष्ट, श्रीमंत माणसाचा भर आलेल्या पैशातून खर्च करण्यावर असत नाही, तर आलेल्या पैशातून त्याची बचत कशी करता येईल, अजून कोणत्या व्यवसाय, व्यापार, उद्योगामध्ये गुंतवणूक करता येईल पैशाची, यांच्यावर त्यांचा भर असतो. पैसा आला की अजून पैसा कसा येईल यावर भर असतो. पैसा आला की कसा खर्च करता येईल यादी ठेवतात. पैसा खर्च करण्याची ती कोणकोणत्या बाबीवर खर्च करायची यादी तयार ठेवत नाहीत, तर कोणकोणत्या बाबतीत आपण पैसा जर लावला, पैसा गुंतवला तर आपल्याला कसा पैसा येईल याची त्यांच्याकडे यादी असते मित्र. दुसरं मित्र हो की आपला पैसा, आपला वेळ, आपली शक्ती, आपला क्षमता हे उधळून केवळ दाखवेगिरी ते करत नाही, तर आपला पैसा, आपला वेळ, आपली शक्ती, आपलं शहाणपण याचा उपयोग लोकांना कसा करून देता येईल, लोकांना कसा रोजगार निर्माण करून देता येईल आणि त्यातून आपण मालक कसे बनवू यावर त्यांचा भर असते. नोकर बनण्यावर त्यांचा भर असत नाही, तर त्यांचा मालक बनण्यावर भर असतो मित्र. आणि आपण जेव्हा नोकर असतो, मग कोणत्या शासनाचे असो किंवा असे असो, खाजगी असो, तर आपण फार मोठे बनणार नाही आहोत. पण जे इतरांना रोजगार, व्यवसाय, व्यापार देऊन इतरांना नोकर ठेवतात ती माणसंच श्रीमंत होताना दिसतात. हा आपल्या जगण्यामधला एक ड्रॉबॅक आहे की नोकरी. तर ते नोकरी देणारे बनणं आणि तशा पद्धतीने उद्योजक निर्माण होणं ही आता काळाची गरज झालेली आहे. हा एक मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्र, जी माणसं श्रीमंत बनतात ती माणसं कसे जोडले जातील आणि माणसं जोडून माणसाच्या माध्यमातून आपला व्यवसाय, व्यापार, उद्योग कसा पुढे जाईल यावर त्यांचा भर असतो. आणि म्हणून क्वालिटीची माणसं ते जोडत राहतात, उपयोगाची माणसं ते जोडत राहतात. आणि हा माणूस आपल्याला उपयोगाचा असला की त्याला आपल्या यादीत घेतात आणि उपयोगी माणसं, आपल्या उपयोगाची असणारी माणसं ते सोबत बाळगतात, त्यांचा उपयोग करून घेतात. त्यासाठी त्यांना प्रेरणा, प्रोत्साहन देणं, प्रेम देणं, त्यांच्याशी चांगला संवाद ठेवणं, त्यांना प्रोत्साहनपर काही देत राहणं
त्यांचा मोठेपणा करत राहणं यांच्यावर भर असतो. तिथं मग ते नम्रता, लीनता बाळगतात त्यांच्यासमोर, त्यांना मोठेपणा देतात, अनेकदा माघार पण घेतात. पण ज्यांना त्यांच्याकडे अहंकार वगैरे असा तंटा, वाद विवाद याच्यावर ते भर फार देत नाहीत, देतच नाही. त्या वेळ प्रसंगी ठीक आहे, कायदेशीर मार्गाने कोणाला धडा शिकवायचा असेल तर ते कायदेशीर मार्गाने धडा शिकवतील, परंतु उठलं की करकर करत बसत नाहीत. हे त्यांचं एक वैशिष्ट्य आहे. कारण याचा अर्थ असा नाही की तुमच्यावर काही अन्याय होत असेल तर तुम्ही सहन करा, असं मला काही म्हणायचं नाही. मग श्रीमंत व्हायच्या नादामध्ये मग तुम्ही स्वतःचं अस्तित्वच गमावून बसा असं मला काही सांगायचं नाही. मोठेपणा व्हावं म्हणून तुमचं काहीही तडजोड करणं, अन्याय होत असला तरी थांबणं, असं तुम्हाला मला सांगायचं नाही. परंतु छोट्या छोट्या बाबीकडे ते लक्ष देत नाही. मित्रो, नवं काय निर्माण करता येईल, नवं काय देता येईल, की नवं काय आले बाजारात आणि आपण ते कसं खरेदी करावं याच्यावर त्यांचा भर असत नाही. तर नवं काय देता येईल, समाजाच्या नव्या काय गरजा आहेत, आता नवं लोकांना काय हवं आहे, मग त्या वस्तू आपण पटकन निर्माण करायच्या आणि ते लोकांकडे द्यायचं, असं ते करतात. ते लवचिक असतात. काय माणसं ना, ते पारंपरिक ज्याला सर्वसामान्यच राहायचं असते ना, ते पारंपरिक गोष्टीला चिटकून बसतात. हे असे जे श्रीमंत होतात ते नव्या गोष्टी करतात. आपण एवढं मोठं माणसं म्हणून टाटा काय मीठ विकू का असा विचार केला नाही. टाटाने मीठ आणलं मार्केटमध्ये. काही जणांना म्हणतात एवढा मोठा उद्योजक आहे, मी मीठ कशाला आणू बाजारात एवढं छोटं. ज्याला श्रीमंत व्हायचं आहे ती माणसं सेवा देण्यावर. अमिताभ बच्चन असा कधी विचार केला नाहीत की मी एवढ्याशा 1 रुपयाच्या तेलाची जाहिरात करू का, कुल म्हणत बसू का मी. तर ती माणसं फक्त सेवा देऊन पैसा कसा मिळवता येईल, विधायक जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी, असा त्यांचा मंत्र असतो. पैसा विधायक मार्गाने पैसा कमवणारे श्रीमंत होतात. विघातक मार्गाने पैसा कमवणारे विनाशाकडे एका दिवशी जातात. त्यामुळं कधीही आपला पैसा मिळवण्याचा मार्ग हा फायदेशीर तर असावाच, पण तो कायदेशीर असावा, मानवतेला धरून असावा, लोकांचं हित करणारा असावा, असा त्यांचा भर असतो. जे खऱ्या अर्थानं श्रीमंत होतात. उद्योजक व्यापारी हे चांगले व्यापारी नावलौकिक करतात. त्यांचा भर हा क्वालिटी देण्यावर, दर्जेदार गोष्टी देण्यावर असतो. आणि ज्याला एका दिवसात श्रीमंत व्हायचं आहे असा विचार करतात आणि ते असे एका दिवशी बुडून जातात, ही खरे गरीबच राहून जातात. म्हणून मित्र, मी तुम्हाला या संदर्भामध्ये जे काही महत्त्वपूर्ण बाबी सांगितल्या आहेत, तर आपण या श्रीमंतीचा ध्यास घेऊन उद्योजक व्यापारी व्यवसाय बनण्यासाठी यातून आपल्याला काही प्रेरणा मिळू शकते. म्हणून हा व्हिडिओ आपण इतरांकडे पाठवून सहकार्य करावं अशी विनंती करून मी प्राध्यापक डॉक्टर हनुमंत मारुतीराव भोपाळे आपला निरोप घेतो. धन्यवाद.